आज आपण कट करणार आहोत छाती 34, कंबर 27.5, उंची 12.5, बाही 4 इंच, दंडघेर 11 इंच, गळा पुढचा 6 इंच, मागचा 8.5 इंच या मापाचा प्रिन्सेस कटोरी अस्तरचा ब्लाउज। ब्लाउजची उंची आहे 12.5 इंच, त्यामध्ये आपण 1 इंच ॲड करून 13.5 इंचावरती मार्किंग करून घेऊयात। आता छाती 34 आहे तर 34चे 1/4 काढायचं आहे, म्हणजे 8.5 इंच, आणि शिवण्यासाठी एक्स्ट्रा म्हणजे 8.5 मध्ये 2 इंच ॲड करून 10.5 इंचाची आपल्याला घडी टाकायची आहे। हा बॉक्स आखून घेऊया। ही झाली बॅक साईड। आता फ्रंट साईड कट आखून घेताना आपण 12.5 उंची आहे तर त्याच्यामध्ये 2.5 इंच एक्स्ट्रा मिळवायचे आहे। म्हणजे 15.5 इंचावरती आपल्याला मार्किंग करायची आहे। 2.5 ते 3 इंच एक्स्ट्रा घ्यावं लागतं आपल्याला। संपूर्ण बॉक्स आपण तयार करून घेतला। आता ही बॅक साईड आहे आणि ही फ्रंट साईड आहे। तर गळ्याच्या बाजूने आपण 2 इंच अंतर ठेवून घेऊयात आणि शोल्डर 3.25 इंच। तर बॅक साईडचा गळा आपण कपड्याची जी बंद बाजू आहे त्या साईडलाच आपण गळा आखून घेणार आहोत। 8.5 इंच गळा आहे तर म्हणून आपण अर्धा इंच ॲड करून म्हणजे 9 इंचावरती गळ्याला आकार देऊन घेऊयात। फ्रंट साईडचा गळा 6 इंच आहे। आता शोल्डरची जी मार्किंग करून घेतली आपण त्या ठिकाणाहून खालच्या बाजूला 6 इंचावरती मार्किंग करायचं आहे। फ्रंट साईडला पण 6 इंचावरती मार्किंग करून घेऊयात आपण। आता हे 6 इंच म्हणजे आपला आर्म होलचा भाग आहे। बॅक साईडसाठी 2.5 इंच आणि 1 ते 1.25 इंचावरती मार्किंग करून मग असं गोलाकार देऊन घ्यायचं आहे। फ्रंट साईडला 3 इंचापासून आतील बाजूने राऊंड शेप काढून घ्यायचा आहे। आता बॅक साईड ही तयार झाली आहे। यानंतर आता फ्रंट साईडला आपण या ठिकाणी खाली क्रॉस पट्टी आखून घेऊयात। 3 आणि 2.5 इंचावरती। आता बंद जी बाजू आहे त्या साईडने आपण 3.5 इंचावरती मार्किंग करून घेऊया आणि याचा जो सेंटर आहे यापासून थोडीशी कर्व लाईन काढून घेऊया।
मार्किंग वरती कट करून घेऊ. या ठिकाणी आपल्याला हुक लावायचे, म्हणून आपण ही बाजू कट करून घेतली. फ्रंट साइड कट झाला असतं. अर्धा इंच आतून कट करायचं. आता आपण स्लीव्ज कट करून घेणार आहोत. स्लीव्जसाठी आपल्याला 4 घड्या लागतील. 4 पदरी कपडा घ्यायचा आहे. हा 34 इंचाचा छाती 34चा ब्लाऊज आहे. त्यासाठी आपण 9.25 इंचाची घडी घेणार आहोत. स्लीवची उंची आहे 4 इंच. त्यामध्ये अर्धा इंच ॲड करून 4.5 इंचावरती मार्किंग करून हाता बॉक्स आखून घेऊ. आता जी ओपन साइड आहे त्याच्या वरच्या बाजूने 2 इंचावरती मार्किंग करून मग बाहीला आकार द्यायचा आहे. फक्त वरचे 2 पीस घेऊन अर्धा इंच आतून वळण द्यायचे त्यांना. आता बॅक साईडचा जो अस्तर आहे त्याचा आपण पॅटर्न कट करून घेऊया. सव्वा इंचावरती आणि खाली 2 इंचावरती अंतर घेऊन गोलाकार कट करायचा आहे. अशा प्रकारे आपले हे अस्तर कट झालंय.